बटाट सपूर कोण दीक शिंदून घेतला पियाव दीक शिंदा येते स्प्रिंग ऑनियन अशी घाला आणि एक बटाट पियावा उपकर करतात नारळाला तेल घालता सासम घालता मिरसांगे कोचल घालता पण बादल्या पियाव घालता पियाव तिके भाजून घेऊ का बटाट घालो आता मीठ घालता ते उद्दा पापून सोडता आता उपकर जाल्ली बटाट पिया उपकर भारी लायक जातं मात्र जिवा काही चांगलं धव पिया होई घाला आम्ही बटाट पिया उपकर जाल्ल्या